कणकवली देवगड वैभववाडीतील आरोग्याचे असंख्य प्रश्न होते। काही पदभरती करायची होती तर कॉन्ट्रॅक्ट बेसवरील कर्मचारी वर्गाचा पगाराचाही प्रश्न होता। या संदर्भात आरोग्य मंत्री यांनी त्यांच्या दालनात मतदारसंघापुरती बैठक लावली होती। सगळे प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित होते। सर्व प्रश्न सोडवण्यासाठी यावेळी चर्चा झाली। येणाऱ्या काळात कुठेही आरोग्याचा प्रश्न उभा राहणार नाही असा विश्वास आरोग्य मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी आपणास दिल्याची माहिती आमदार नितेश राणेंनी व्यक्त केली। कोकण 7 लाईव्हचे प्रतिनिधी दीपेश परब यांनी त्यांच्याशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते। माझ्या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाच्या संदर्भात असंख्य महत्त्वाचे प्रश्न होते। काही भरती करायची होती, काही कॉन्ट्रॅक्च्युअल कामगारांचे पगाराचे प्रलंबित पगाराचे विषय होते। या सगळ्या संदर्भात आरोग्यमंत्र्यांनी त्यांच्या दालनामध्ये माझ्या मतदारसंघापुरतं ती बैठक लावलेली। सगळे प्रमुख अधिकारी होते। सगळे प्रश्न सोडवायचे कसे या बाबतीमध्ये आमची चर्चा झाली आणि मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये कणकवली देवगड वैभववाडीमध्ये कुठेही आरोग्याचा प्रश्न उभा राहणार नाही, एवढा विश्वास मला आरोग्यमंत्र्यांनी दिलेला आहे। मराठा आरक्षणाबाबत आपण प्रखर मत मांडलेलं आहे, किती म्हणतात त्याबद्दल? मराठा आरक्षण मिळायलाच पाहिजे ही भूमिका आमच्या सरकारची आहे। त्या बाबतीमध्ये आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी हा विषय सांगितलेला आहे। पण त्याचबरोबर सरसकट कुणबी दाखले देण्याचा पण मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे विरोध आहे। ज्यांना कुणबीचे दाखले घ्यायचे त्यांनी कुणबीचे दाखले घ्यावे, पण ज्यांना मराठा समाज म्हणून दाखले घ्यायचे, मराठा म्हणून दाखले घ्यायचे, त्यांनाही दाखले त्यांचे राहावेत किंवा त्यांना मिळावेत। कोणालाही सरसकट कुणबी दाखले देऊ नये अशी मागणी मी सरकारकडे केलेली आहे। आत्ताच आपल्यासोबत होते आमदार नितेश राणे आणि आरोग्यमंत्र्यांसोबत त्यांची जी काल बैठक झाली ती आपल्या कणकवली विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत झालेली आहे। काही जे प्रश्न आहेत, रिक्त पदांचे प्रश्न आहेत, पगारांचे प्रश्न आहेत, यावर चर्चा झालेली आहे आणि आपल्या कणकवली विधानसभा मतदारसंघात संपूर्णपणे आरोग्य व्यवस्था ही सुरळीत असल्याचं किंवा सुरळीत होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत असल्याचं त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे। कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, नागपूर। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।